रुटावा, जैसी संगत वैसी रंगत, नाम बड़े और दर्शन कोटे, बगतोस का रागानी षटकार मारला वागानी। यावेळी मात्र आपल्याला पाहायचं आहे चेंडूला पुन्हा एकदा ग्रिप घेतोय, वरती आहे चेंडू, हवे मध्ये आहे, खेळाडूच्या हातामध्ये चेंडू जातोय आणि चुकी होत नाही, घडी बाद होतोय, डीजे कडे जातोय, मधुर संगीत ऐकतो आणि पुन्हा एकदा मैदानात येतोय। सद्गुरु साईनाथ महाराज की जय, कडुलिंबाला आला कसा कोण पाला, कडुलिंबाला आला कसा कोण पाला, करतंगमी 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 बाबुनिया करतंगमी। इरादे लाख बनते हैं, इरादे लाख बिगड़ते हैं, लेकिन शिर्डी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं। तो एक चांगलं आपल्याला संगीत ऐकायला मिळालं, साई बाबा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा दिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय। नक्कीच हा आवाज आणि हा जयघोष ऐकल्यावर आपल्यामध्ये ऊर्जा प्राप्त होते आणि नवीन नवीन शिखर आपण पदकात करतो। तर आपण बघतो नवीन फलंदाज मात्र मैदानावरती येताना विशाल विशाल नवीन फलंदाज कशा प्रकारे फलंदाजी करतोय, थोडासा बॅकफुटला जातोय मालदीपाडा संघ, विकेट ठेवणं महत्वाचं आहे कारण धावा येत असतील जर विकेट तुमच्याकडे असतील तर। आपण एक नवीन माहिती येताना रॉकी एक चांगला गोलंदाज आहे, सफायाच्या परिसरामध्ये खेळताना सहा चेंडूत दहा धावांची आवश्यकता असताना ओपन चांगली खेळाडू सत्यनारायण कोपरी संघ असताना समोर भरत पाटील सारखा खेळाडू असताना त्यांनी त्याला जखडून ठेवला असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय। यावेळी चेंडू अवैध आहे, बघायचंय गडी बाद होतोय का, मात्र चांगली गोलंदाजी आहे, शेवटच्या अंतिम क्षणाला झेल पकडला जातोय, गडी बाद होतोय आणि लाईन लागते ती म्हणजे मालदीपाडा संघाची, विकेट जात आहेत आणि पुन्हा एकदा आपण डीजे कडे येऊया। नक्कीच यावेळी गडी बाद होतोय, क्रमांक चार गडी बाद होत आहेत, मालदीपाडा संघाचे आव्हान मात्र मोठं आहे। तर नक्कीच आपण बोलत होतो सफाळ्याच्या परिसरामध्ये याच गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी केली होती भरत पाटील या खेळाडू समोर, भरत पाटील मॅन फ्रॉम कोपरी, आपण बघतोय एक जबरदस्त असा खेळाडू ज्याला एमपीएल मध्ये सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे जवळजवळ भरत पाटील यांचं, कारण विनायक भोईर आपण बघतोय, त्यांचं शिखर ठाकूर आपण बघितलेलं आहे एमपीएल मध्ये खेळताना, त्यानंतर आपण बघितलं बाळा याला सुद्धा नाहासोपाराच्या मधून खेळताना बघितलं, त्यानंतर आपण बघितलं तर मुसाफिर खोटे आपण बघितलं मुंबई इंडियन्स कडून आयपीएल खेळला, त्यानंतर आपण आदित्य तरेला पाहतोय, शार्दुल ठाकूर यांनी तर आपलं नाव पालघरचं नाव शिरोपाचं नेऊन ठेवलेलं आहे। यावेळी पृथ्वी शाह यावेळी चेंडू हवेत आहे, बघायचंय गोलंदाज पुन्हा येतोय आणि हॅट्रिक पूर्ण करतोय, पहिली हॅट्रिक असायला हवी मला वाटते या स्पर्धेतली, टाळ्या वाजवायचंय, हॅट्रिक पूर्ण करतोय गोलंदाज। तर नक्कीच यावेळी गोलंदाज अतिशय फॉर्म मध्ये असताना आपल्याला पाहायला मिळतंय, ज्यावेळी आपण पाहतो आयपीएलचा मोसम, नक्कीच रॉस्टन डायस याला सुद्धा विसरून चालणार नाहीये, मॅन फ्रॉम माणिकपूर।